ही 20 लिटर की पाण्याची बालदी असणार। मित्रांनो आंगऱ्यास आंगऱ्या नमस्कार मित्रांनो, मी उमेश टांडेल तुमचा पुन्हा स्वागत करतो आपल्या नावाखाली फिशिंग या चॅनल वरती। तर मित्रांनो, खूप दिवसापासून एक महिना झाला म्हणजे खेकडे पकडायचं, म्हणजे वेगळी पद्धत आहे आपली पगोलीने, म्हणजे फगाने खेकडे पकडायची। खूप एक महिना झाला की खूप प्रयत्न करतो टाइम काढून, पण टाइम काढता नाही आला। तर आज टाइम भेटला आहे, कसं तरी आपण टाइम काढला आहे आज। आणि आज मित्रासोबत फग टाकायला चाललं, तर मित्राचे फग आहेत बघा बांधून ठेवलेले आहेत। तो दररोज जातो तर मला जायला भेटत नाही, ते आपले एवढे फग आहेत। तर आपल्याला या झाडामध्ये जायचं आहे, आणि या झाडामध्ये गेल्यानंतर ना आपल्याला किती खेकडे भेटणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे। सो पाणी पण आपलं खूप भरत आलं आहे, तर बघू आपल्याला किती फगामध्ये चिंबर लागतात ते, तर जाऊन बघूया। सो मित्रांनो, आता आपण सुरुवात केलेली आहे बघा मित्र, फग टाकायच्या अगोदर ना जागा थोडी साफ केली पाहिजे। तशी जागा साफ करतोय, प्रॉपर बसला पाहिजे, बसला नाही ना का चिंबुरी कधी कधी खाजून येऊन खाऊन जातो। तर आपला सुरुवात आहे, एवढे आपले फग आहेत आणि अजून म्हणजे त्यांनी तर सध्या तर कमीच आणले आहेत, अजून त्यांचे 50 ते 60 फग आहेत, पण सध्या तर त्यांनी 30-40 आणले आहेत। तर बघा असं झाडामध्ये जाऊन फग टाकायला लागतात, त्याची जागा साफ करायला लागते, कारण जागा साफ नाही केली ना तर मग ते फग आहेत ना आपले वरतीच राहतात। असे प्रॉपर बसवायला लागतात, प्रॉपर चिखलावर बसला ना तर मग खेकडा खालून घुसून खायला जमत नाही, मग ते वरून खातात, मग आपण घेता वेळेला लवकर भेटतात ते जाळीमध्ये। मग आपल्या जंगलामध्ये चालत, खारपुडच्या जंगलामध्ये बघा मित्रांनो, अशी बिलं असतात, बिलं असलं ना इथं फग टाकला ना मग लवकर खेकडा भेटतो, असे झाडाच्या साईडला बिल असतात। आणि चिंबोर असतात ना मित्रांना, झाडाच्या खाली तर असतात बिल, पण झाडामध्ये पण असे बघा अशी बिल करून ठेवतात, म्हणजे पूर्ण झाड पोखरून ठेवतात। अजून तुम्हाला मोठे मोठे दाखवीन की किती झाड पोखरलेलं असते। जसं उंदीर मामा बिल कसं करतो, तसं खेकडा पण झाडामध्ये बिल करतो। तर पहिले आम्ही यायचो ना, आम्ही छोटा होतो ना, तेव्हा असेच खूप झाडामधून खेकडे काढायचो। तर हे बघा इथं पण झाड फोडलेलं आहे, हा पण आहे, हा पण आहे, असं खेकडे ती बिलं करतात हळूहळू। तर चला जाऊया, आता आपण पूर्ण फग टाकू जाऊया। तर मित्रांनो बघा, हा किती मोठा बिल केला आहे बघा, याच्यामध्ये नक्की खेकडा असणार आहे ना। आपण इथं साईडला पगोली टाकून घेणार आहोत, तर हे बघा एवढ्याच मध्ये त्याने बिल केलेला आहे। सो हा इथपर्यंत पोखरून ठेवलेला आहे, तर यात नक्कीच खेकडा असेल। तर आता आपण आपला फग टाकून तो ठेवला आहे, आता पाणी भरलं आपण उकळून घेऊ, किती भेटते ते बघू। तर बघा मित्रांनो, आपण पूर्ण जंगलामध्ये आलो, आजूबाजूला काय आहे नुसती झाडं झाडं आहेत। तर मित्र पण असं सरळ लाईनिंगमध्ये नाही टाकत, एक तिथं टाकला एक तिकडे टाकला, पण मला तर समजणार नाही, कारण मी पण खेकडे पकडायचो, पण असे वाकडे तिकडे एवढे नाही टाकायचो। आता तो कसं बिल बघून प्रॉपर टाकतो, म्हणजे जेणेकरून आपल्याला खेकडे जास्त भेटतील, तर तसा करतो आहे तो। आता सध्या तर आपला पाणी आला आहे जवळपास 20 फूट एवढा लांब असेल पाणी, आणि आपला अजून त्यांनी एकदा ते 37 फग आणलेले आहेत, त्याच्यानंतर परत ते संपल्यानंतर अजून घरी जाऊन 55 म्हणजे 57-60 आसपास त्यांनी फगोल्या टाकल्यात। तर त्यामध्ये आपल्याला किती भेटतात, 57 मध्ये 57 भेटतात की 30 भेटतात का 60 भेटतात, त्यात आपल्याला समजेलच। तो बोलते की 20-25 लागले तरी खूप आहेत, कारण पाणी पण खूप जास्त होते, कारण पाणी जास्त आलं ना तर खेकडे लागत नाही। आणि आता दररोज कोण ना कोण चालू असले, गावातले असतात, बाहेरचे असतात, कोण ना कोण चालू असते,
सो आता आपण बघू आपल्याला किती भेटतात ते। तर मित्रांनो बघा आपली पगुले पण टाकून दिले, पगुले टाकून आपण आता बंदरावर आलो आहोत आणि आपला मित्र आहे ना चिंबोर येणार गेला। तो रात्री 3-2 दरम्यान आपला खेकडे पकडायला गेला भालावर, भालावरून डायरेक्ट तो लगेच तिथे गेला जावळा पकडायला। जावळा पकडून शाला लगेच बंदरावाले आपण आपल्यासोबत फक टाकायला आला। आता बघा तो खेकडे आहेत ना त्याच्या बर्नीमध्ये, तर तो त्याला किती खेकडे भेटलेत ते तुम्हाला दाखवतोय। तर चला बघूया। बघा मित्रांनो तसे बालदी भरून पूर्ण खेकडे आणले आहेत। बघा भालावचे खेकडे पूर्ण आपली 20 लिटरची पाण्याची बालदी असते ना। पूर्ण 20 लिटर पाण्याची बालदी असते ना, पूर्ण भरून आले बघा खेकडे। आता हे भालावचे खेकडे आहेत, अजून आपल्याला फगांचे खेकडे पकडायचे आहेत। तर मित्रांनो आपल्याला पहिलाच फग आहे, तर पहिल्याच फगामध्ये काय भेटतं बघूया। एक छोटीशी सुरुवात झाली, छोटी सुरुवात झाली। दुसरा फग आहे, म्हणजे मीडियमच आहे सुरुवात, सुरुवात काय पण मिळेल। बघा मित्रांनो मोठी चिंबोरी आली। बघा बघा बापा याला, बापा या किती मोठा आहे बघा। पहिला आपला मोठा खेकडा आलेला आहे। तर मित्रांनो हा पाला कशासाठी, कारण जेव्हा याच्यामध्ये जे खेकडे असतात ना ते एकमेकाला चावायला, आता कसं चावा घेतात तसंच चावण्यासाठी गप राहण्यासाठी ना त्यांना हा असा आपला खारफुटीची झाडाची पालं आहेत ना त्याच्यामध्ये टाकली जातात। तर त्याच्यामध्ये आपले खेकडे जास्त चावणार नाही आणि शिंगरात ना आपली एकमेकांची तोडणार नाही, त्यासाठी आपण ही अशीच प्रोसेस करतो। आली आली एक वेगळी आहे आणि किती मोठी घेतली। मित्र बिलांच्या बाहेर आहेत, लाल भर पाणी आल्यावर येतात त्या बाहेर। मित्रांनो बघा काला मस आलेला आहे, फग गुतला, फग गुतल्यानंतर हा पण गेला असता। बघा काला मसाला बिलातून आलेला, बघा लाल भरत खेकडा। मित्रांनो बघा आपल्याला अजून एक चिंबोर आली, बघा लाल भरत आहे। आपल्याला जरी 8 जरी खेकडे झाले आहेत, 7 झाले आहेत, 5 मोठे। मित्रांनो झाडावरचे खेकडे बघा, कशी बघा झाडावर चढतात। तर बघा पहिलीच आपल्याला फिमेल खेकडा भेटलेला आहे, फिमेल खेकडा पहिलाच भेटलेला आहे। सर्व आपल्याला जेवढे भेटलेत ना तेवढे मेल भेटले आहेत, हा फिमेल आहे काटा। तर बघा आता याच्यामध्ये येतं की नाही, आली बघा काय कुठली मीडियम फिमेल आहे, मीडियम साईजची। फिमेल अजून एक फिमेल खेकडा भेटलेला बघा। बघा खूप टाईमनंतर अजून एक मेल आहे, मेल आलेला आहे, गपचूप आहे। पण शिंगरामध्ये हात ठेवला तर दाखील गपचूप आहे का तो पिसाळलेला आहे। मित्रांनो
करना अजून एक ध्यान द्यायला लागला जेव्हा आपण फग उचलतो ना मित्रांनो जेव्हा फग उचलल्यानंतर ना जेव्हा उचलता समजतो आपल्याला की हातामध्ये वजन जास्त होतं तेव्हा आपण जाळी पण उकतो असं की वेट जास्त ना का कुठली तरी मच्छी आहे हलकाला असला का काय नाही तर तसं फगामध्ये पण आहे वेट आला जास्त उचलता येईल तर समजायचं खेकडा आहे त्याच्यामध्ये आणि हलका गेला की काय नाही त्याच्या याच्यामध्ये बघू आता छोटीशी आली अजून एक आलेलं आहे मस्त की मीडियम फिमेल आहे तर मित्रांनो पहिल्या पगुल्यामध्ये बसलेला एवढे खेकडे आलेले आहेत तरी 1.5-2 KG असणार आहे सावलेत बघा मग अजून आलेले आहे आपल्या एक चिंबोरी मीडियम साईजचे आहे सो पहिले कोणी झाले तर दुसरे कोणी स्टार्ट पण झाले आणि जो पहिले कोणीचं पाणी होतं ना तर कमरेच्या थोडासा खाली होता आता कमरेच्या थोडासा पोटापर्यंत आलेला आहे सो अजून एवढं तरी होईल पाणी पण तेवढ्यापर्यंत आपण राहणार नाही तो राहणार आहे माझा मित्र म्हणजे मला थोडंसं काम आहे नाही तर मी पण राहिलो असतो आणि आज आपल्याला पाहिजे असे खेकडे लागले नाही मोठे मोठे लागायला पाहिजे ते कारण पाणी पण जास्त आहे आणि 2-3 दिवस अगोदर एक गावातला माणूस आहे तो पण कंटिन्यू टाकत होता त्याच्यामुळे आपल्याला आज थोडेसे कमी लागलेत तरी 3-1 किलोपर्यंत पण कमी लागलेत आता इथं मध्ये मध्ये झाडं आहेत ना तर समजत नाही पाण्याखाली चालता वेळेला डायरेक्ट टक्कर लावतो आणि पाण्याची भीती वाटत सो तर आता पुढच्या फागाजवळ आपण जाऊया अजून एक आलेले मस्तपैकी मोठे फिमेल आहे त्याने थर्माकोल घेतला कारण थर्माकोल घेतला तसं थर्माकोल पाण्यामध्ये तरंगतो आणि आपल्याला पगोली घेता येईल ना टप कसं थोडासा वेळ झाला ना वाकडा तिकडा पण होतं मग ते पडून जातो तिकडे थर्माकोल कसं प्रॉपर पाण्यामध्ये राहतो म्हणजे कोण सोबत नसला तरी चालतो मग त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पण टाकतो त्याच्यावरती आपण झाकण पण ठेवलेलं आहे त्याने सो तेवढा मग टेन्शन नाही एकटा आला ना तर मग काय पिशवी असली तर मग पिशवी पकडायला वेगळा माणूस असं होतं मग थर्माकोल कसं जवळ सोबत राहतो तसं पकडू शकतात मित्र बघा आपल्याला कुरलेले अजून कुरल्यामुळे वजनाला जातात मरा पडतो थोडस आपल्या बॉडीने ना थोडीशी मोर्चेस ना वेटमध्ये काय मोठी आली पण दुसरी छोटीवाली पडून गेली त्यावरून चढून गेली त्याच्यावर त्याला पण दिसली नाही मला पण दिसली नाही याच्यामध्ये काय भेटते आपण बघूया फग कसा थोडासा वातामध्ये ना फिरतो तर समजत नाही मित्रांनो अजून एक कुरली आलेली आहे आपल्याला तर 3-4 किलो तेवढं झाडं असतील आणि जेवढे अजून पाहिजे तरी मोठे मोठे तेवढे अजून कमी लागले कारण 2-3 दिवस कोण ना कोण टाकत आहे फग आता बघू याच्यामध्ये भेटते का ना गेले से फिमेल आहे बघा मस्त आहे की थोडंसं पाणी जास्त आलं ना तेव्हा लेट थोडेसे खेकडे आल्यात सुरुवातीला आपल्याला मीडियम आल्यात त्याच्यानंतर थोडेसे आलेत ना कमी आल्यात पण मोठे आल्यात ते याच्यामध्ये आहे की नाही बघू आता रे आसपास आमच्या गावाच्या मंदिराजवळ आहोत बंदरावरून ते गावाच्या मंदिराकडे एवढा लांब खेकडे पकडत आलो तर याच्यामध्ये पण काय नाही आपल्याला आता आपल्याला लास्टचे 2 फग राहिलेत लास्टच्या मागच्यामध्ये एकात आलती लास्टमध्ये सेकंडमध्ये नव्हती तर याच्यामध्ये येते की नाही बघू खाली गेला मित्र बोलतो आहे कारण उचलता वेळेस समजतो की वजन नाही लागत हा आपला लास्ट फग आहे पण फिरलं झालं
तर मित्रांनो बघा आपल्याला एवढे खेकडे लागलेले आहेत, तरी बरे लागले तरी आपण ना नेक्स्ट टाईम पण याच्याहून जास्त आणि मोठे मोठे खेकडे पकडून दाखवू। तर या ही व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा। तर चला मित्रांनो आपण भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये।